मैलोगणती पसरलेली पडीक ओसाड जमीन, धुळे जिल्ह्यात सर्वत्र दिसणारं एक चित्र. पण अचानक जसं पाऊल लामकानी गावच्या धर्तीवर पडतं तसे नजरेला सुखावतात सळसळणाऱ्या गवताचे मखमली गालीचे. अशी कोणती जादू आहे इथं जिनं या गवताला जन्म दिला? याचं उत्तर शोधायला मागं जावं लागेल साधारण 20 वर्ष, जेव्हा लामकानीवर दुष्काळाची छाया गडद होती. गावाला पिण्यासाठी पाण्याचे रेग्युलर टँकर यायचे आणि शेत पण ओस पडलेलं होतं. जनावरांना चारा नव्हता. जनावर अक्षरशः लोकांना विक्रीला काढावे लागले होते. पूर्ण गावाचं वातावरणच खराब झालेलं होतं. 1.5-2 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करूनही खाजगी लोकांनी स्वतः कर्ज काढून सगळे ते बोरवेल्स केल्या होत्या आणि त्या आटल्या होत्या. त्याच्यामुळे निराशा प्रचंड होती. हिवरे बाजारनं केलेल्या लक्षणीय कामापासून प्रेरणा घेत लामकानीकरांनीही गावामध्ये पाणलोट विकासाचं काम हाती घेण्याचा निश्चय केला. त्यांनी कामाची सुरुवात केली पाणलोटाच्या माथ्यावर. इथं होतं वनविभागाच्या अखत्यारीत असलेलं 400 हेक्टर्सचं एक विस्तीर्ण कुरण. बेसुमार चराईमुळं डोंगरावरच्या या कुरणामध्ये उरले होते फक्त दगड आणि धोंडे. सुरुवातीला मोकळा होता, काहीच नाही होतं डोंगरावर. मेंढ्या, बकऱ्या, शेळ्या आणि झाड तोडायचं, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. ते आम्हाला आस नाही होती ते तिथे जायचं आणि गवत कापून आणायचं. वन खात्याबरोबर करार करून गावकऱ्यांनी निर्जीव होऊन गेलेल्या डोंगरावर सीसीटी खोदले. पाणलोटाच्या या कामाचा लक्षणीय परिणाम झाला. पाणी अडवा, पाणी जिरवा काम केल्यानंतर एकदम पाणी टंचाई संपली आमची. भरपूर विहिरीला, बोरवेलला पाणी आलं. जो पडणारा पाऊस होता त्याचा थेंबन थेंब जिरला आणि त्याचा बेनिफिट खाली ग्रामपंचायतीची विहीर आहे मोठी, त्या विहिरीला पाण्याच्या कमीत कमी पातळी 10 ते 15 फुटांनी वाढली. पण जर आपल्या गावाला दुष्काळाच्या बेड्यांपासून कायमचं मुक्त ठेवायचं असेल तर जिथं पाणलोट उपचार केले होते त्या कुरणाचं पुनरुज्जीवन करण्याशिवाय पर्याय नाही हे गावकऱ्यांच्या लक्षात आलं. जसं एखादं गोंडपाट पाणी शोषून घेतं तसंच गवतही मोठ्या प्रमाणावर पावसाचं पाणी शोषून घेऊ शकेल असा अंदाज गावकऱ्यांनी बांधला. पण गवताला जर जीवदान द्यायचं असेल तर गावासमोर एकच पर्याय होता, कुरणाचं चराईपासून संरक्षण. गावात मेंढपाळांची संख्या आणि त्यांच्या आणि आजूबाजूचे पण जे लोक ह्या डोंगरावर चरायला येत होते त्यांचीही संख्या मोठी होती. मग हे कसं करायचं, तर पहिली गोष्ट आम्ही अचानक सगळं बंद नाही केलं. आम्ही थोडं थोडं टप्प्याटप्प्याने जसं करत गेलो, त्याचे रिझल्ट दिसायला लागल्यामुळे इतर जे लोक होते त्यांचा दबाव वाढत गेला त्यांच्यावर. सुरुवातीला गावातल्या धनगर समाजाचा चराई बंदीला कडाडून विरोध झाला, कारण त्यांचाही चरितार्थ शेळ्या मेंढ्यांवर, चाऱ्यावर अवलंबून होता. आम्हा लोकांना वाटायला लागलं की आता हे गावचे सर्व लोक मिळून समिती करून, नेमणूक करून हे जे डोंगर सांभाळतायत, आम्ही लोकांनी गुरंढोरं, मेंढ्या कुठं चारायच्या, आपल्याला तर विकाव्या लागतील, हा प्रश्न आमच्या मनावर येऊ लागला. मग वनसुरक्षा समिती आणि धनगर समाजामध्ये चर्चेच्या बऱ्याच फेऱ्या झडल्या आणि शेवटी त्यांच्यामध्ये समेट घडून आला. धनगर समाजाला चाऱ्यापासून कधीही वंचित राहावं लागू नये यासाठी चराई बंदीचे काही नियम शिथिल करण्यात आले. शेतकऱ्याकडे भरपूर पिकं पिकवता, मग ते शेत खाली होतं तेव्हा मेंढपाळांना चारा मिळतो म्हणून तिकडे जाण्याची गरज ही भासत नाही. गरज भासते फक्त जून-जुलै महिन्यामध्ये. तेवढे 2 महिन्यासाठी ही आम्हाला समिती सहकार्य करते, ग्रामपंचायत सहकार्य करतं. ते आम्हाला सांगता की इथून इथपर्यंत व्यवस्थित चारा, झाडे तोडू नका. आम्ही त्या पद्धतीने सर्व मेंढपाळ वागतो. याशिवाय धनगरांचं संपूर्ण सहकार्य मिळावं म्हणून गावानं अजून एक पाऊल उचललं. धनगरांना गावच्या शेतांमध्ये मेंढ्या चारण्यासाठी पूर्वापारपासून
काही शुल्क भरावं लागत असे. ग्रामपंचायतीनं हे शुल्क कायमस्वरूपी रद्द करून टाकलं. पूर्वीची गावकीची पद्धत होती. त्या गावकीच्या पद्धतीमध्ये हा जो शेतकऱ्यांचा जो चराईचा क्षेत्र आहे ते आम्ही पैशाने विकायचो त्या मेंढपाळ लोकांना. तो पूर्ण बंद केला आणि त्याचा तो फायदा दिला की तुम्ही आम्हाला इथं मदत करा, की आमच्या डोंगरावर तुमच्या मेंढ्या बकऱ्या नेऊ नका. अशा प्रकारचे सहकार्य मिळत गेलं. डोंगरावरच्या कुरणावर केलेल्या चराईवरच्या नियंत्रणाची चवदार फळं आज लांबकानीकरांना चाखायला मिळतात. जो भाग आम्ही संरक्षित केला त्या भागामध्ये गवत आम्हाला वाढायला लागलं, दिसायला लागलं. परिणाम असा झाला की फक्त 3-4 महिन्यामध्ये गवत कंबरेपर्यंत मोठं व्हायला लागलं. मग असं करत करत आम्ही दरवर्षी 100 हेक्टरवर करत गेलो तर गवत आमचं अतिशय मोठं होत गेलं. आता इथं 30 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्थानिक गवतांची वाढ झालेली आहे, ज्या अतिशय पौष्टिक जाती आहेत पशुखाद्याच्या दृष्टीने. तो आहे पवन्या आणि डोंगरी, हे मात्र सगळ्यात जास्त प्रमाण आहे. त्यांना वर्षभर जनावरांना चारण्यासाठी हवं तेवढं गवत कापून घेऊन जाण्याची मुभा आहे. गवत मोठं झाल्यानंतर आमच्या समितीच्या वतीने सर्व गवत हे कापून गोळा करता आणि असा दुष्काळ झाला की आमच्या गावाला वाटप करता. मुंदेच मोठे झालेले आहेत, ते कापलं तरी ते नवीन फुटतं. कारण हे गवत एकदा कापल्यावर अगदी थोडंसं त्याला पाऊस मिळाला किंवा पाणी मिळालं ते परत वाढायला सुरुवात होते. उलट त्याला जास्त फुटवे फुटतात. गावातच आता चाऱ्याची एक मोठी बँक तयार झाली आहे. त्यामुळं कितीही भयंकर दुष्काळ आला तरी आपल्या जनावरांना चारा छावणीत नेण्याची वेळ लांबकानी आणि शेजारच्या गावांवर आता येत नाही. जेव्हा 2008 साली मोठा दुष्काळ पडला होता तर सलग 10 दिवस रोजचे 100 बैलगाड्या, 200 बैलगाड्या, काही ट्रॅक्टर आणि 500 लोक गवत कापत होत्या 10 दिवस. इतकं पोटेन्शियल होतं की नुसतं गावाला नाहीच तर पूर्ण आजूबाजूच्या 10-20 खेड्यातनं तालुक्यातनं आम्ही त्यावेळी चारा पुरवला, म्हणजे त्यांना कापू दिला. चारा वर्षभर उपलब्ध असल्यामुळं गावातल्या भूमिहीन मजुरांकडेही आता आपल्या मालकीची जनावर आहेत. आज माझ्याकडे चारा नसला, ती म्हशी बी नसल्या, जरी विकत चारा घेतला, महिन्याचा चारा आम्हाला ते कमीत कमी 5-6 हजाराचा चारा लागतो दर महिन्याला. जरी आम्ही तिथून कापून आणला, 2000 मजुरी गेली, ती 7000 मध्ये 2000 मजुरी दिली, 5000 महिन्याचा आम्हाला फायदा आहे. गायरानाला जीवदान मिळाल्यापासून गावातला दुग्ध व्यवसाय जोरात वाढायला लागलाय. पूर्वी एक काळ असा होता की जर गावात एखादं काही फंक्शन असेल किंवा एखाद्याच्या घरी 10-20 लिटर दूध लागणार आहे अचानक, तर आमच्या लोकांना बाहेरून दूध मागवावं लागत होतं, अशी परिस्थिती होती. पण आज आमचं गाव दररोज 3000 लिटर दूध बाहेर पाठवत आहे. कुरणाला संरक्षण दिल्यामुळं तिथली जीवसृष्टीही बहरून गेली. गवताच्या आच्छादनामुळे होतं काय, बाष्पीभवनाचा रेट जो आहे तो जवळजवळ निम्मेपेक्षा कमी होऊन जातो. गवत वाळलं, कापलं जरी गेलं तरी याच्यातनं काय होतं की पुढच्या पावसामुळे हे जे अवशेष आहेत, सीड आहे, इतर जो काही बायोमास आहे, हा सडतो. याच्यातनं ह्युमस तयार होतं आणि मग ती जी जैविक साखळी आहे जीवाणूंची, ती त्याचं खतात रूपांतर करतं, मातीत रूपांतर करतं आणि मग ते अनेक जीवजंतू इथं वाढत असतात. म्हणजे जमीन कसायचं काम जे आहे ते नैसर्गिक पद्धतीने सुरू आहे आणि त्याच्यामुळे याची क्वालिटी वाढते आणि त्याच्यामुळे दिवसांदिवस आमच्या झाडांची संख्या, गवताची क्वालिटी ही पण वाढते. वाढलेल्या स्थानिक गवतामुळं विविध प्रकारची जंगली श्वापदं, पक्षीही आता परतले. त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळालंय. आमच्या या जंगलामध्ये मोर पण आहे, हरिण पण आहे, वाघ पण आहे, सगळं आहे. जेवढं यांचे देखभाल केली, सुरक्षित केले, तेवढं ते जनावर पण वाढतं. फुलपाखरू या त्यांचं पण घर आहे ते. जैवविविधतेतली ही वृद्धी गावच्या शेतांसाठीही चांगलीच फायद्याची ठरली आहे. फवारणी करायच्या 1-2 फवारण्या कमी झाल्या आमचा, तो फायदा झाला अजून. कारण ते पक्षी तिथं आमच्या शेतामध्ये येऊन ते किडे वेचून खाऊन जातात. मधमाशांची संख्या वाढलेली आहे, फुलपाखरांची संख्या वाढलेली आहे. परागीभवनमध्ये फुलपाखरं, मधमाशा हे कीटकांचा मोठा रोल असतो. त्याच्यामुळे उत्पन्नात वाढ, या सगळ्या गोष्टी जरी याचं आपण पैशामध्ये कॅल्क्युलेट करू शकत नाही तर आम्ही याला पर्यावरणीय लाभांश म्हणतो. गवतातून झालेल्या जलसंधारणामुळं शेतीमालाच्या उत्पन्नातही भरघोस वाढ झाली. आमचं जे पूर्वी साधारण एक 100 हेक्टर
बागायत क्षेत्र असायचं. तर आज आमचं 1000 ते 1200 हेक्टरपर्यंत एक बागायत पिकं तर नक्कीच मिळतं आम्हाला, रब्बीचं किंवा हिवाळी पीक. तर एक साधारण 10 पटीने आमचं इरिगेशन वाढलेलं आहे असं आम्ही खात्रीने सांगू शकतो. पूर्वी 2 एकर बागायत करायचो, त्यानंतर विहिरी भरल्या, मग आम्ही डायरेक्ट सगळी 14 एकर बागायत केली. मग वार्षिक उत्पन्न कमीत कमी 35 लाखपर्यंत उत्पन्न येत आहे. पण त्याच वेळेला घनदाट गवतानं भरून गेलेल्या या विस्तीर्ण कुरणावर एक संकट सतत घिरट्या घालत असतं, वणव्यांचं. त्याच्यातनं 2 रोड गेलेले आहेत आमचे, वाहतूक असते, जाणारे येणारे बिडी वगैरे टाकून देतात, सिगारेट टाकून देतात. तर आम्ही दरवर्षी त्या रोडच्या दोघं साईडला एक 10-10 फुटाचे जाळ प्रतिबंधक रेषा तयार करतो. म्हणजे आम्ही तो भाग जाळून घेतो आधीच, कंट्रोल त्याला आम्ही जाळून ठेवतो. म्हणजे कोणी जरी टाकलं तरी ते तिथं ऑलरेडी जळले असतं, त्यामुळे ती आग लागत नाही. नंतर मग आम्ही 10 किलोमीटर लांबीचे दगडाचे 1 मीटर रुंद आणि 2 फूट उंच असे कंटूर बन इथं टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे अगदी काही करून एखाद वेळी लागलीच आग तरी तिथपर्यंत जाऊन ती थांबते किंवा तिथं आम्हाला कंट्रोल करता येतं. पण इतकी दक्षता घेऊनही वणवे कधी कधी पेट घेतातच. मे 14 मेला एकदा आग लागली होती. तर इथं भर उन्हामध्ये आगीमध्ये 500 लोक काम करत होते. याचा अर्थ त्यांना कुठेतरी वाटतंय की हे आपलं आहे, याचा फायदा आपल्याला आहे, म्हणून तो लोकसहभाग मोठ्या प्रमाणात मिळत असतो. गेल्या अनेक वर्षांमध्ये लामकानीचे रहिवासी आणि इथल्या गवताळ कुरणामध्ये एक जीवाभावाचं नातं तयार झालंय. शाळकरी विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण मुलं मुली इथं नियमितपणे येतात आणि संवर्धनाच्या विविध कार्यांमध्ये उत्साहानं भाग घेतात. प्रत्येकाला असं वाटतं की हा डोंगर आमचा नाही, हा माझा आहे. हा भाव आता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि तोच विद्यार्थी जेव्हा मोठा होतो, तो युवावस्थेमध्ये येतो ना, तेव्हा त्याला वाटतं की मी या डोंगरासाठी काहीतरी केलं पाहिजे, मी केलेलं आहे आणि त्याला अजून मला सुरक्षित करायचं आहे. आणि म्हणून त्याची नाळ याच्याशी जुळलेली असते. गवताळ कुरणापासून मिळणाऱ्या खजिन्यामुळं लामकानीकरांनी या कुरणाला एक नवं नाव दिलंय. तर एक कीर्तनकार महाराज आमच्या गावाला आले आणि ते हे सगळं बघून एवढे खुश झाले. ही एक मोठी क्रांती तुम्ही केलेली आहे आणि म्हणून याला तुम्ही आता नुसतं डोंगर बरडा असं न म्हणता त्याला तुम्ही गोवर्धन म्हणा. आणि म्हणून आम्ही आदराने त्याला गोवर्धन असं म्हणत असतो. आता कोणी बी घेऊन जात होते, ए चारायचं नाही, ए पेटाळायचं नाही, अशी सगळे आमचे गावकरी एकत्र आहे डोंगराच्या बाबत. ती डोंगर हा शान आहे गावची आणि फायदा आहे. निसर्गाला जर आपण प्रसन्न केलं ना, गावकऱ्यांना सुद्धा प्रसन्नच असतो, एकदम सुजलाम सुफलाम असतो. आज राज्यभरात लाखो हेक्टरवर कुरणांचा ऱ्हास झालाय. बेसुमार चराईमुळं त्यांचं हळूहळू वाळवंटामध्ये रूपांतर व्हायला लागलंय. लामकानीकरांकडून आपणही चला एक धडा घेऊ आणि गावागावात आपलं स्वतःचं एक गोवर्धन तयार करू. पाण्यासाठीच्या लढाईमध्ये आपण जलयुक्त सगळं शिवार करतोय, परंतु हे जलयुक्ती ही जर आपल्याला शाश्वत ठेवायची असेल, आपलं गाव अधिक समृद्ध करायचं असेल, तर आपले जे काही उघडेबोडके शिवारं आहेत, जे पडित क्षेत्र आहे, त्याला आपण गवतयुक्त करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तरच आपण खरी समृद्धी आपल्या गावात आणू शकू.